आज वॉश करायचं आहे टोयोटा फॉर्च्युनर ट्रॅक रेसिंग ड्राईव्ह स्पेशल एडिशन मॉडेल आहे. कारच्या तुम्हाला आता मी एक्सटेरियर दाखवतो वॉश करण्याच्या आधी. मडगार्ड फ्लिप्स, अंडरबॉडी पूर्ण अशी डर्टी आहे. कार यूज रेग्युलर होतो आणि कार कधीही कार वॉश लिफ्टवर वॉश करून घेतलेले नसल्यामुळे खूप असं डर्टी आहे अंडरबॉडी. तुम्हाला मी एक्सटेरियर आता दाखवते फिरून. त्यानंतर इंटिरियर पण आपण पूर्ण आता मॅट्स काढून घेतलेले आहेत आणि आता आपण व्हॅक्युमिंग करून घेण्यास चालू केलेलं आहे. पूर्ण आपण आता इंटिरियर मस्त असं डीपली व्हॅक्युमिंग करून घेणार आहोत आपल्या व्हॅक्यूम क्लिनरच्या साहाय्याने. सीट्स, त्यानंतर जे बॉक्स असतात स्टोरेज बॉक्स आत इंटरनली, ते सुद्धा आपण पूर्णपणे व्हॅक्यूम करून घेत आहोत. तुम्हाला आता दिसत असेल अंडरबॉडी जी स्टेपनी टायर आहे ती पूर्णपणे अशी डर्टी झालेली आहे. तुम्हाला आता कार थोडीशी लिफ्ट करून घेतलेली आहे आणि आता आपण मडगार्ड फ्लिप्स, मॅगवेल्स, त्यानंतर टायर पूर्णपणे असे हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने क्लीन करून घेणार आहे. तुम्हाला पूर्ण असं डर्ट बाहेर पडतेले दिसत असेल मडगार्ड फ्लिप्समधून. पूर्णपणे मडगार्ड फ्लिप्समधील डर्ट वॉटर आहे ते बाहेर पडतेला तुम्हाला आता दिसत असेल हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने क्लीन करण्यास चालू केल्यामुळे. तुम्हाला आता पूर्ण असं मडगार्ड आतून वॉटर वॉश हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने क्लीन करून घेण्यास चालू करून आपण आता पूर्ण टायर्स, त्यानंतर मॅगवेल्स, त्यानंतर मडगार्ड फ्लिप्स याच्यामध्ये आपण पूर्ण असं लिक्विड लावून घ्यायचं आहे. पूर्ण स्टेपनीचा टायर आता आपण हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने क्लीन करून घेण्यास चालू केलेला आहे. तो पूर्ण अंडरबॉडी होता त्यामुळे खूप असा डर्ट होता. मगाशी सांगितल्याप्रमाणे आता आपण पूर्ण टायर्स, मॅगवेल व मडगार्ड फ्लिप्स, त्यानंतर साईडचे फूट ठेवण्याची जागा ते आपण पूर्ण आता लिक्विड लावून वॉश करून घ्यायचं आहे. आणि आपल्या टायर्सवर सुद्धा पूर्ण असं ब्रश फिरवून घेतलेलं आहे. आता आपण पूर्ण कार लिफ्ट वर करून घेतलेले आहे आणि आता हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने अंडरबॉडी वॉश करण्यास चालू केलेले आहे. तुम्हाला दिसत असेल अंडरबॉडी वॉश करत असताना पूर्ण असं डर्टी पाणी बाहेर पडतेलं दिसत आहे अंडरबॉडी वॉश करून. आणि हे पूर्णपणे हाय प्रेशर वॉशर असल्यामुळे पूर्णपणे अंडरबॉडी आपल्याला क्लीन होण्यास खूप अशी मदत होते. तुम्हाला दिसत असेल पूर्ण अंडरबॉडी ज्या खाची असतात, ज्याचे होल्स असतात त्यामध्ये पूर्ण असं चिखल अडकून बसलेला असतो, तो आपल्याला पूर्णपणे डीपली वॉश करून घ्यायचा असतो. त्यासाठी आपण हाय प्रेशर वॉशरचा यूज केलेला आहे. तुम्हाला दिसत असेल डर्ट एकदम बाहेर पडलेलं दिसत असेल. फुल्ली वॉटर वॉश डीपली आपण करून घेत आहे अंडरबॉडी. त्यानंतर तुम्हाला तर मी अंडरबॉडी दाखवतोय पूर्ण वॉश झाल्यानंतर. त्यानंतर आपण कार पूर्णपणे लिफ्ट खाली घेतलेली आहे आणि पूर्ण बॉडी आपल्याला हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने फर्स्टली वॉटर वॉश करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण आपल्या बॉडीवर फोम स्प्रे करून घ्यायचा आहे आणि तो आपण थिक फोम अप्लाय केलेला आहे बॉडीवर. कार पूर्णपणे अशी स्नोवी दिसत आहे, बर्फाने आच्छादलेली. आपण आता मायक्रो GSM क्लोथच्या साहाय्याने पूर्ण बॉडीवरील फोम कारच्या बॉडीवर आता अप्लाय करण्यास चालू केलेला आहे. त्यानंतर पूर्णपणे कार आपण पुन्हा एकदा फोम वॉश करून घेतलेली आहे हाय प्रेशर वॉशरच्या साहाय्याने. पूर्ण तुम्हाला आता डीपली वॉश करताना दिसत असेल. पूर्ण असं डर्ट झालेलं बॉडी, मडगार्ड फ्लिप्स पूर्ण असे वॉश झालेले तुम्हाला पिक्चर्स दिसत असेल. त्यानंतर आपण इंटिरियर
व एक्सटिरियर पूर्ण आपण पुसून घेतलेला आहे मायक्रो GSM क्लोथच्या साहाय्याने. आपण पूर्णपणे आतील जे मॅट्स आहेत ते ठेवून दिलेले आहेत, पेपरसुद्धा ठेवलेला आहे व परफ्यूम स्प्रे केलेला आहे. तुम्हाला इंटेरियर मस्त असं क्लीन झालेलं दिसत असेल. त्यानंतर तुम्हाला सस्पेन्शन, मडगार्ड्स व एक्सटिरियर बॉडी फुल्ली अशी वॉश झालेली दिसत असेल. पूर्णपणे डर्टी झालेली आपली टोयोटा फॉर्च्युनर आपण आता फुल वॉश केलेली आहे. असेच नवनवीन कार वॉश, त्यानंतर कार ॲक्सेसरीज व कार वॉश मशिनरीज अँड ॲक्सेसरीज, कार केअर टिप्स मिळवण्यासाठी विजयराज कार वॉश चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करण्यासाठी सुद्धा विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग.